हॅलो फ्रेंड्स, ऋतूज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण 6 महिन्याच्या बेबीसाठी प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ स्वच्छ धुवून एका सुती कपड्यावर टाकून वाळवून घेतलेला आहे। त्यानंतर डाळ आणि तांदूळ जे आहे ते कढईमध्ये टाकून अगदी लालसर असे आपण भाजून घेणार आहोत। मीडियम गॅसवर 5 ते 10 मिनिटं आपण हे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत। व्यवस्थित असं भाजलं की टेस्ट जी आहे ती अगदी छान येते। अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी असं फूड आपण बेबीसाठी बनवू शकतो। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। तुम्ही बघू शकतात इथे तांदूळ आणि डाळ जे आहे ते गुलाबीसर असे भाजल्या गेलेले दिसत आहे। ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। त्यानंतर आपण त्यात 1 चमचे जिरे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत आणि तेही ॲड करणार आहोत। तुम्ही जर अजून ऋतूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। इथे जिरेही भाजून झालेले आहे, तेही आता आपण डाळ आणि तांदूळमध्ये मिक्स करून घेणार आहोत। हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे। आपण जे भाजून घेतलेले पदार्थ होते ते आता थंड झालेले आहे। ते मिक्सीच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून आपण त्याची फाईन अशी पावडर करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकतात इथे फाईन अशी पावडर रेडी झालेली आहे। ही पावडर आता आपण चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे जे काही जाडसर असे कण राहिलेले असतील तर ते निघून जातील। शक्यतो यामध्ये जाडसर असे कण राहत नाही प्रॉपर भाजले गेल्यामुळे, पण तरीही आपण सेफर साईड चाळणीने चाळूनच घेणार आहोत। इथे आपलं प्रीमिक्स जे आहे ते रेडी झालेलं आहे। हे तुम्ही 1 ते 2 महिने एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून वापरू शकतात। अगदी साधी व सोपी रेसिपी आहे। तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।